नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माणसापेक्षा गाढव श्रेष्ठ, हरिभक्त परायण रुपालीताई सवणे. राजाभाऊ शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त रुपालीताई सवणे यांचा कात्रबाद येथे कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न. मान्यवरांच्या हस्ते राजाभाऊ शेळके यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार. या बातमीचे प्रायोजक आहेत यश इलेक्ट्रिकल्स, शासन मान्यता प्राप्त ठेकेदार. शेतातील विद्युत डीपी व लाईन टाकण्याचे कामे केली जातील, तसेच प्लॉटिंग मधील लाईन ओढणे, कनेक्शन देण्याचे कामे केले जातील. तसेच सर्व प्रकारचे ऑनलाईन कामे करून मिळतील. पत्ता: वीज वितरण कंपनी कार्यालया शेजारी, परंडा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता: वडनेर, तालुका परंडा. संपर्क: 90-75-42-66-42. प्रेमराज टायर्स परंडा, MRF टायरचे मुख्य डीलर. सर्व प्रकारच्या वाहनांचे MRF कंपनीचे ओरिजिनल टायर व ट्यूब मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: मेघदूत हॉटेल समोर, मुक्ताई टेक्सटाईल शेजारी, बारशी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. माणसापेक्षा गाढव श्रेष्ठ असून गाढवासमोर पाणी आणि दारू ठेवल्यास गाढव पाणीच पितो, मात्र माणसे दारू पितात. गाढव दारू पिऊन माणसासारखा गटारीत लोळत नसल्यानं गाढव माणसापेक्षा श्रेष्ठ असल्याचं हरिभक्त परायण रुपालीताई सवणे यांनी कात्रबाद येथील कीर्तनात सांगितले. यावेळी राजाभाऊ शेळके यांच्या वतीने रुपालीताई सवणे यांचा सत्कार करण्यात आला. कात्रबाद येथील भूमिपुत्र राजाभाऊ शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी कात्रबाद येथे झी टॉकीज फेम हरिभक्त परायण रुपालीताई सवणे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. रुपालीताई सवणे यांच्या समाज प्रबोधन कीर्तनाच्या कार्यक्रमात महिला पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी राजाभाऊ शेळके यांचा मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवस साजरा करून सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, राष्ट्रवादी काँग्रेसचे परंडा विधानसभा अध्यक्ष नवनाथ जगताप, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, नाना पवार, अपना वतन संघटनेचे हमीद शेख, विशाल पवार यांच्यासह तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व राजाभाऊ शेळके मित्र परिवार व ग्रामस्थ उपस्थित होते. या कीर्तन सोहळ्यासाठी कात्रबाद येथील हरिभक्त परायण बालाजी बोराडे महाराज यांनी व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. पहा हरिभक्त परायण रुपालीताई सवणे यांचे समाज प्रबोधन कीर्तन. कात्रबाद तालुका परंडा जिल्हा धाराशिव या कात्रबाद गावाच्या वतीने आणि सर्व मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी, माता भगिनी, आबालवृद्ध, तरुण मंडळी सर्वांच्या पुढाकाराने आणि सर्वांच्या प्रेमस्थ आपल्या या गावचे भूमिपुत्र आणि आपल्या परिसराचं वैभव युवा उद्योजक माननीय श्री राजाभाऊजी शेळके यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्या प्रित्यर्थ सर्व ग्रामस्थ मंडळी आणि तरुण मंडळींनी ठेवलेला हा अभिष्टचिंतन महोत्सवानिमित्त हरिकीर्तनाचा उत्सव. जगात स्वार्थासाठी प्रयत्न करतो कदाचित तो माणूस आहे. सरला रिकामा बदनाम झालो, खरा रंग बदलणारा तो माणूस आहे. काळ किती बदला, जनावर त्यांची मर्यादा कधी सोडत नाही. आज सगळ्या मर्यादा सोडल्या, त्या माणसानं सोडल्या. आपण सहज बोलता बोलता एखाद्या माणसाला उपमा देतो, त्याच्या काय नादी लागला, त्याच्यापेक्षा गल्लीतलं खरं कुत्र बरं आहे. पण माणसाला कुत्र्याची उपमा देणं धादांत चुकीचा पण आहे. हा कुत्र्याचा सुद्धा अपमान आहे, सांगू तुम्हाला. कारण जगाने प्रगती केली आणि विज्ञानाने किती प्रगती केली, काळ किती बदलला, तरी बदल माणसात आहे, चांगला सुद्धा वाईट सुद्धा. जनावरांमध्ये अजिबात बदल नाही. आज काय घमेंट असते माणसाला स्वतःची, मी फार हुशार आहे. पण आज आपल्यापेक्षा कुत्रीची विद्वत्ता फार श्रेष्ठ आहे. आज चोऱ्या माणसं करतात आणि कुत्री चोऱ्या पकडतात म्हणजे माणसापेक्षा. म्हणून आजपासून माणसाला कुत्रीची उपमा द्यायची अजिबात नाही. माणसाला लोक गाढवाची उपमा देतात, पण माणसाला गाढव म्हणणं हा गाढवाचा सुद्धा अपमान आहे. कारण कितीही माणूस बिघडला तर गाढव स्वतःची मर्यादा विसरत नाही. परीक्षा घ्यायची तुम्हाला, गाढवाच्या समोर दोन बकेटी ठेवा, एक पाण्याने भरलेली आणि दुसरी मदिरेने भरलेली. पुरुष मंडळी तुम्हाला मदिरा कळते का? हॅलो, मी माईक घेऊन मागे येऊ का? बोला गड्या बोला. तुम्हाला मदिरा कळते का? मदिरा म्हणजे दारू. गाढवाच्या समोर कधीतरी दोन बकेट ठेवा, पाण्याने भरलेली
मदिरेने भरलेले गाढव कशात तोंड घालतो पाण्यात गाढव दारू तोंड घालीत गाढवाला दारू आवडत गाढव दारू ढोशीत आणि दारू पिऊन गाढव गटारीत लोळत म्हणजे जे गाढवाला कळतं ते माणसाला कळत म्हणजे माणसापेक्षा गाढव श्रेष्ठ आहे आणि गाढवापेक्षा माणूस बेकार आहे म्हणजे इथून पुढे कोणीही माणसाला गाढवाची उपमा द्यायची अजिबात नाही पिढाले म्हणतात जे मोकळे असतात ते मोकळ्या मनाचे असतात गालातल्या गालात असतात ते पिवरातल्या गाठीचे असतात वरच्या गाठी सुटतात पण आतल्या गाठी सुटतच नाहीत ना चालला त्यांना काही म्हटले पहिली मेली म्हणून मला वाटलं तुम्ही साधे भोळे लोक तुम्ही तर चपटर लोक निघले पहिली मेली म्हणून मी माईक घेऊन मागे येऊ का बोला गाड्या बोला पहिली मेली म्हणून तुम्ही टपूनच आहे तुम्हाला बरं वाटतं आम्ही मरा तुम्ही दुसऱ्या घेऊन या आता दुसरी म्हणजे काय करायचीच असते का एकच भेटाना मावली दुसरीच्या पुढे गप्पा आणता दादा एकच भेटाना ना हाय ती नीट जगू देईना कधी कधी हॉल मध्ये माणसं कोण सपाव निरावळे बसलेले असा आणि तिच्या बिचारीच्या तोंडाचा पट्टा सुटाव कोणाच्या करेक्ट हे तिच्या तिला तुम्ही किती रिक्वेस्ट करा माझी माय जगदंबा तुझ्या पाया पडतो फक्त हॉल मधले माणसं उठून जाऊ दे मग तुला काय कानाला धरून चार भीतीच्या खसकायचं तर खस घेऊ पण ती बिचारी इतकी खानदानी असते ती आवाज चढून बोलते ती म्हणते माणसं असू नाही तर कोणसं असू मी बोलणार म्हणजे बोलणारच लहानपणी म्हणायची बा बेडकेला दगड मारू नका पुरुष मंडळी बायको मुकी भेटती आता तुम्हाला कधी कधी कदारल्यावर असं वाटत असं ना लहानपणी नेम धरून बेंकीच तोंड पाहून दगड हाणला असतात मी काहीच बोलले नाही रे बाबा कारण ज्याची बायको मुकी तो सर्वात आमचे महाराज सोडून तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं पहिली मेली म्हणजे दुसरी का करायचीच असते का प्रत्येक गावात सर्वे करा तुम्ही प्रत्येक भागात महाराज आम्ही कीर्तनाला गेल्याच्या नंतर लोक म्हणतात ताई 50 एकर शेती 10 एकर डाळिंब 10 एकर ऊस आमक दमक तमक हाडूस म्हणतात ताई तुमच्या भागात आमच्या पोरासाठी एखादी पोरगी तरी शोधा लग्नाला म्हटलं कसं आहे ना म्हणजे ही समस्या एका नाही सगळ्या भागात सारखीच आहे सेमच मागे एक मुलगा इतका वैतागला तो म्हणे ताई पाया पडतो राव तुमच्या मालकरी हो तुम्ही 2-3 वर्ष झाली सोयरीकच जुळाने एखादी पोरगी तरी शोधा लग्नाला म्हटलं कसं आहे दादा आम्ही ना त्या भगोष्टीच्या भानगडीत पडत नाही चांगलं झालं तर देवामुळे वाटोळं झालं तर महाराज लोकांमुळे आधीच लोक काही झालं ना पहिलं खापर आमच्या मस्तकावर फोडतात पण म्हटलं दादा आपलं वय किती तो म्हणे 42 म्हणलं राहिले 8 वर्ष कशाला भट्टा लावून घे तुझ भल्या माणसा राहिले किती याचा तर विचार कर ना अजूनही पोराने तरी सेटिंग लावून मी कुणालाच उद्देशून बोलत नाही हे पण मी काय बोलते याची मी पूर्ण जबाबदारी घेते पण तुम्ही काय ऐकताय याची जबाबदारी मी स्वीकारत नाही पोराने अजून सेटिंग लावून ठेवल्यात मामाची चुलत मामाची मावस मामाची गुरु मामाची लांबच्या मामाची मानलेल्या मामाची तो स्टॉक खतम झाला म्हणजे जाणार कुठे हे अगर लडकिया ना होगी दुनिया परेशान गलिया सुनसान तन्हा इंसान न जानू ना जान हर तरफ जय हनुमान पूर्वीच्या काळात लोक देवांना जनावर सोडायचे म्हणजे अजूनही जनावर सोडतात पण 5-10 वर्षाच्या काळामध्ये गावागावात देवांना नाही माणसं सोडले ना तर मग बोला गड्या आमचे थोरले चिरंजीव भसोबाला दान करण्यात येत आहेत भाविकांनी महाप्रसादाचा साधू झोपडीत घुसत आहे सारे भगवेच भगवे महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद.